सनसनीत तंदुरी खेकडो ह्यो बघ मेल्याक थार नाही सुरमईचो लचको तोडल्या थांबा थांबा वायच पहिल्यापासून बघ ह्या आमच्या गाव गुंडांचा गटारीचा प्लॅन चालू झाला। पैशामुळे लय वर्ष फसलेला गटारीचा प्लॅन या वर्षी मजबूत खाऊन पिऊन गटारी साजरी करायची असा प्लॅन सर्व फंटरांचा एक मतान ठरला। बॅलेट पेअर वरसून सुसाट आमची गाडी वडाळ्याच्या अँट ऑफ हिल का जाऊन गटारीचो सुगावो लागताच राजगो कुल्ले परतवीत वडाळ्यात एंट्री तर अशी मारल्याने की खै राडोस करूक चालल्यात पण समोर कोण इलो तर ईदभर फाटात यांची हे जातील ते आपला ता करतील म्हणून यांका खै निहोक मागत नाही। मेल्याने शाळेत असताना एवढी मन लावून पुस्तकं वाचल्याने असती तर लय पुढे गेले। शेवटी एकदाचो बाबलो स्टार्टर ठेवून बाबल्यान पाठ फिरवच्या आधी ह्यांच्यानी झडप मारून एक स्टार्टर उचलले। मैग्याच्या वाईज अंगाबरोबर असल्यामुळे मैगो कसोच ऐकत नव्हता। संत्यान पनीर तोडताच पक्क्यान हाय डेंगो तोडले। मैग्याच्या गाड्यान इल्यामुळे मैग्यान भांडून अख्खा तंदुरी पापलेट घेतल्या तर दिपक्यान चिकन काळी मिरी कबाब आणि पांडग्यान सुरमईचा कूट कुटल्या। वडीलधाऱ्या माणसान कोंबडीचे पिसा काढूक घेताच मी कोळंबी सोलूक घेतलं। शेवटी पापलेटाचा सुपडा साफ होता। बाबल्यान मटन थाळी खेकडा थाळी चिकन थाळी पापलेट थाळी आणि कोळंबी थाळी बरोबर कोळंबी भात हाडली। परत एकदा मैग्यान गाडीचा कारण सांगून कोळंबी भात आडवला। स्टार्टर बरोबर थाळीओ साफ करून कोकम सरबताची ग्लासा रीती केली। शेवटी बिल देताना एकामेकाकडे बोटा दाखवल्याने आणि बिल माझ्या गळ्यात पडलं। वर ऍड्रेस देते तुम्ही पण गटारी करू मावलीत येवा।